जीवनात आणि जेवणात ठेचा खाल्ल्याशिवाय मजा नाही. जीवनात ठेचा खाल्ल्यानं तर जगण्याची गोडी वाढते आणि जेवणात ठेचा खाल्ला की जेवणाची गोडी वाढते. जीवनातील ठेचा सर्वांच्या वेगवेगळे असतात, परंतु जेवणातील ठेचा आपण एकसारखा नक्की बनवू शकतो. नमस्कार, शुभ सकाळ. जेवणातील गोडी वाढवणारा, चविष्ट, रुचकर, झणझणीत ठेचा कसा बनवायचा ते पाहूया. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. ठेचा बनवण्यासाठी मी इथे 3-4 कांदे लसूण घेतलेला आहे, कट केलेल्या 15 मिरच्या, काप केलेलं खोबरं, 1 चमचा जिरे, चवीनुसार मीठ, अर्धी वाटी शेंगदाणे, हिरवीगार कोथिंबीर, 4 कढीपत्त्याची पाने आणि कट करून घेतलेले अद्रक. गॅसवरती कढई गरम करून घेतलेली आहे. त्यामध्ये टाकूया पहिल्यांदा जिरं. जिरे चांगल्या प्रकारे फुलून घ्यायचे. जिरे भाजत असताना हलवत राहायचे. हे पहा, जिरे चांगले भाजले आहे. ते एका डिशमध्ये काढून घेऊया. आता टाकूया शेंगदाणे. शेंगदाणे देखील चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचे. जिरे आणि शेंगदाणे भाजण्यासाठी मी अजिबात तेलाचा वापर केलेला नाही. शेंगदाणे देखील आपले चांगले भाजलेले आहे. हे पहा, त्याचे टरपण निघत आहे. आता शेंगदाणे देखील एका डिशमध्ये काढून घेतलेले आहे. आता टाकूया खोबरं. खोबरं देखील ब्राऊन रंगावरती भाजून घ्यायचे आहे. खोबरं भाजण्यासाठी मी थोडंसं तेल टाकत आहे, नॉर्मल. हे बघा, खोबरं देखील आपलं भाजत आलेलं आहे. आता चांगलं भाजलेलं आहे, ते देखील काढून घेतलेले आहे. आता टाकत आहे कढईमध्ये थोडंसं तेल. त्यामध्ये टाकत आहे हिरव्या मिरच्या, अद्रक, ते देखील एकत्रच भाजून घ्यायचे आहे. मिरच्या आणि अद्रक देखील चांगले भाजून घ्यायचे आहे. मिरची आणि अद्रक भाजत असताना सारखे हलवत राहायचे आहे. आता त्यामध्ये टाकत आहे कढीपत्ता, लसूण, ते देखील त्याबरोबर चांगले भाजून घ्यायचे आहे. आता टाकत आहे आपली हिरवीगार कट केलेली कोथिंबीर, ती देखील याच्यासोबतच चांगली भाजून घ्यायची आहे. ह्या सर्व जिन्नस भाजण्यासाठी मी गॅसची फ्लेम लोच ठेवली आहे. ह्या सर्व जिन्नस भाजण्यासाठी 8 ते 9 मिनटं लागतात. जेवणात जर चमच्याभर ठेचा असेल ना, तर जेवण 2 घास नक्कीच जास्त जातं आणि लवकर पोट भरतं. आता हे सर्व मिश्रण आपलं भाजण्यासाठी मी थोडंसं अजून त्यामध्ये तेल टाकत आहे. हे बघ, आता आपण त्यामध्ये टाकूया भाजून घेतलेले खोबरं, जिरं, शेंगदाणे आणि ते देखील आता याच्यामध्ये चांगले मिक्स करून भाजून घ्यायचे आहे. या स्टेपला गावाकडे एक तांब्या घेतात आणि रगडून ठेचा बनवतात. खोबरं टाकलं तर किसून टाकतात, नाहीतर टाकत पण नाही. वरवंटा, पाटा, मिक्सर याचा वापर देखील करत नाही. आणि विशेष म्हणजे हा ठेचा गावाकडे चुलीवर बनवतात. त्याची चव अप्रतिम लागते. आता ह्या सर्व जिन्नस एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी काढून घेतल्या होत्या. ह्या सर्व जिन्नस थंड झालेला आहे. ते आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून मिक्सर चालू बंद करत दरदरीत वाटून घ्यायचे आहे. तुम्हाला जर ठेचा कमी जास्त हवा असेल तर त्याचे प्रमाण तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. आता त्यामध्ये टाकूया चवीनुसार मीठ. आता ह्या सर्व जिन्नस मिक्सर चालू बंद करत दरदरीत
वाटून घ्यायची आहे, त्याची फाईन पेस्ट करायची नाही. त्यामुळे काय होतं, यामध्ये राहिलेले तुकडे ठेचा खात असताना दाताखाली आले ना, त्याची चव अप्रतिम लागते. हे भात तयार झाला आहे आपला झणझणीत गावरान ठेचा. तुम्हाला जर गावाकडचा चुलीवरचा ठेचा पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मी तो दाखवण्याचा नक्की प्रयत्न करेन. तसेच तुम्हाला शेंगदाण्याची चटणी, कारळ्याची किंवा खुरासण्याची चटणी, सफेद तिळाची चटणी आणि उपवासाच्या चटण्या पाहिजे असतील तर त्यांची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत शेअर करा. काळजी घ्या, सुरक्षित राहा, हेल्दी खात राहा. थँक यू फॉर वॉचिंग.